बबनराव एक वेगळेच काहीतरी प्रकरण आहे. कोणाला न सोहन एकदम गूढ मनुष्य आहे. मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. ते स्वतःबद्दल एकदम हे आमचे लोक तुम्हीच चढून आहात वर्गणारे बरोबर आहे ना. तुम्ही आमदार होणार, तुम्ही आमदार होणार. त्यांना वाटलं 5,000 मतं मिळाली सावंतवाडीमध्ये, तुम्ही आमदार होणार. ते कशाला तुम्ही असं ठरवून ठेवलं 1,000 रुपये काढावं. आणि त्याच्यामुळे काय ते पडले त्यावरच माझ्यावर येतात ते. हां तर आणि मागच्या वेळी मी तुम्हाला गंमत सांगतो. एकदा ताई होते अरे नाही ना ते बबनरावांनी ते म्हणजे तुम्हाला तिकीट दिलं असतं तर तुमची माझी चालली पाहिजे. त्यांनी एवढं सिरियसली घेतलं की माझ्याबद्दल तयारी केली, कोणाबद्दल चांगलं बोलणार हा सुद्धा पाप झाले आणि तर तुम्हाला थोडीशी गंमत परंतु मी आता कधी जर काही अडचणी काही आपल्यामध्ये आल्या तर त्यांना खुल्या मनाने चांगल्या मेहनत करणाऱ्या आहेत. तर मी त्यांच्यावर एक वाईट शब्द पहिल्यांदा ऐकला